प्रसिद्ध उद्योजक रतन टाटा यांचं नुकतंच निधन झाल्यानं याचा दुखवटा पाळत भाजपचे युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी आपला वाढदिवस थाटात न साजरा करता विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला। याच अनुषंगानं त्यांनी वेंगुर्ला नगर परिषदेला भेट देत शहरातील डासांच्या प्रतिबंधासाठी पालिकेला 3 फोगिंग मशीन व स्वच्छता कर्मचाऱ्यांना ओला व सुका कचरा गोळा करण्यासाठी लागणारे मोठे कंटेनर यावेळी सुपूर्द करण्यात आले। आपल्याला माहित आहे की विशाल परबांचा वाढदिवस म्हणजे जल्लोषात आणि फार मोठे इव्हेंट घेऊन केला जातो, परंतु खरोखर विशालबाईंचं मन एवढं मोठं आहे की आपला वाढदिवस साजरा करत असताना जी संपूर्ण देशावर जी दुःखद घटना घडली, आपल्याला सर्वांना माहित असेल की रतनजी टाटा यांचं दुःखद निधन झालं आणि संपूर्ण देश सागरामध्ये बुडाला। आणि त्यामुळे विशालबाईंनी ठरवलं की आपल्या यापुढे कुठलाही कार्यक्रम गणपतीचा आपण जल्लोषात न करता फक्त आणि फक्त लोकोपयोगी असे उपक्रम, सामाजिक उपक्रम करून करायचं असं ठरवलं। आज सकाळपासून त्यांनी गावंदळी नगरपालिका असेल, आता वेंगुर्ला नगरपालिका, बांदा ग्रामपंचायत, दोडामाळ नगरपंचायत अशा सर्व ठिकाणी अशा पद्धतीचे आरोग्याच्या सुविधा म्हणजे लोकांना आरोग्य चांगलं राहावं या दृष्टीने डासांपासून सुटका करण्यासाठी फॉग मशीन असेल, स्प्रे मशीन असेल किंवा आपल्याला माहित आहे की आपला हा देश सन्माननीय मोदी साहेबांनी स्वच्छ भारत देश असा आपण केलेला आहे आणि त्या स्वच्छ भारताची संकल्पना असताना आपल्या वेंगुर्ला नगरपालिकेमध्ये देशामध्ये नंबर मिळवलेला आहे। आणि असं असताना या नगरपालिकेला या ओला आणि सुका करण्यासाठी गोळा करण्यासाठी डस्टबिन या पद्धतीने स्वच्छता उपक्रम आयोजित केला। त्याबद्दल बरोबर मनापासून विशालबाई परब यांचे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आभार व्यक्त करतो। अत्यावश्यक अशा वस्तू राबविले जात आहेत, सर्वांना परिचित आहे आणि त्याच उपक्रमांचा भाग आणि आज वेंगुर्ला नगर परिषदेत ज्या फॉगिंग मशीन, स्प्रेइंग मशीन आणि 30 डस्टबिन केलेले आहेत। सर्वांना परिचित आहे की वेंगुर्ला नगर परिषद स्वच्छतेमध्ये राज्यातच पूर्ण देशामध्ये अग्रेसर आहे आणि या यंत्रांच्यामुळे अजून सक्षमपणे आम्ही नागरिकांना सेवा उपलब्ध करून देऊ शकतो आणि त्याबद्दल मी त्यांचे खरोखर सदस्य ऋणी आहे। वेंगुर्ला नगर परिषद सर्व स्वच्छता कर्मचारी, अधिकारी, कर्मचारी यांच्या वतीने मी त्यांचा ऋणी आहे। त्यांचे असंच सहकार्य नगर परिषदेत राहावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो। वाढदिवस आहे विशाल परब नावाप्रमाणे विशाल म्हणायचे आहे। सगळेजण म्हणतात पैसा असला ते दातृत्वाचा भाव असतो असं नाही, पण त्यांच्याकडे तो भरभरून दिलेला आहे। त्यामुळे त्यांनी आतापर्यंत युवांसाठी आणि सामाजिक उपक्रम जे एवढे मोठ्या प्रमाणावर केलेले आहेत आणि त्यातून त्यांची दृष्टी दिसून येते। लोकांसाठी काही सामाजिक उपक्रम करण्यासाठी, लोकांचं भलं व्हावं म्हणून काहीतरी करण्यासाठी त्यांची दृष्टी दिसून येते। आजचा हा जो त्यांनी उपक्रम हाती घेतलेला आहे तो खरंच खूप उपक्रम आहे की आज आमच्या म्युन्सिपाल्टीला त्याने हे सगळं साहित्य दिलं आणि त्याचा उपयोग अगदी सामान्य माणसालाच होणार आहे, सगळ्यांसाठी त्याचा उपयोग होणार आहे, सगळ्यांना त्याचा फायदा आहे। अशा पद्धतीने त्यांनी आतापर्यंत ॲम्ब्युलन्स दिल्या, काही लोकांना आर्थिक मदत केली वेगवेगळ्या कारणासाठी। अशा पद्धतीने ते आपल्यामध्ये खरोखरच सगळे काम आहे तो त्यांच्याकडे मोठ्या आशेने बघतोय की आपल्यासाठी उभं राहिलेलं आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा आशासाठी सुद्धा आशादायी असं पुढे दिलासादायक असं निश्चित त्यांचं आज पुढे आलेलं आहे। त्याबद्दल त्यांचा आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना मी आपल्या सगळ्या महिला मोर्चातर्फे त्यांना त्यांना सुरक्षित आरोग्य, त्यांना चांगलं आरोग्य, त्यांचं आयुष्य आणि पुढच्या काळी त्यांचं नेतृत्व समाजासाठी मला एवढंच सांगायचं वाटतंय की जमलेल्या तमाम वेंगुर्ल्यातील मंडळींना मी हात जोडून हृदयापासून मी धन्यवाद देतो, कारण आपण 1-2 तास आपल्याला विलंब झाला याबद्दल मी सॉरी म्हणतो। कारण येईपर्यंत अनेक आज रस्त्यावरती स्वागत केलं जातं, प्रेमापोटी विशाल परब यांना भेटलं जातं।
मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी आजपर्यंत कुठला सरपंच किंवा जिल्हा परिषद सदस्य कोणताही सदस्य नसून फक्त भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. मला स्वागत केलं, अनेक कार्यकर्त्यांनी स्वागत केलं, याबद्दल मी धन्यवाद देतो. सन्माननीय देसाई साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमने आज या ठिकाणी हा आयोजित केलेला कार्यक्रम, आज नगरपालिकेला अनेक वस्तू आम्ही प्रदान केल्या आणि या वस्तू प्रदान करत असताना या सर्व वस्तूंचा फायदा असा आहे की आम्ही डोंबिवलीमध्ये गेलो होतो. सन्माननीय चव्हाण साहेबांबरोबर असेच आम्ही एका हॉटेलमध्ये चहा पित होतो. आम्हाला माहिती नव्हतं की बाजूला नगरपालिका आहे. त्या नगरपालिकेमध्ये त्यांनी अशा प्रकारच्या वस्तू वाटप करताना आम्ही पाहिलं आणि हा प्रकल्प, हा प्रोग्राम आम्ही देसाई साहेबांना विचारलं की काय करायचं. तर साहेब बोलले की खूप चांगला प्रोग्राम आहे, वाढदिवसानिमित्त आम्ही हा प्रोग्राम घ्यायचा ठरला आणि आज तो कार्यक्रम झाला. याबद्दल जोरदार आपण टाळा वाजवला. मला असं म्हणावंसं वाटतं की या नगरपालिकेसाठी सन्माननीय नगराध्यक्ष साहेब आणि या संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली. मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणून सांगतो की पुण्यामध्ये अदर पुनावाला म्हणून एक आमचे खूप थोर व्यक्ती आहेत, जसं टाटा आहेत. टाटा साहेबांच्या या स्मृतीनिमित्त आम्ही वाढदिवस कॅन्सल केला, परंतु अदर पुनावाला ही अशी एक संस्था आहे ती सुद्धा पूर्ण पिंपरी चिंचवड नगरपालिका, पुण्याची नगरपालिका, कोणतीही गोष्ट ते कुठल्याही राजकारणात नाहीये. आयुष्यात 100% कमवतात, त्याच्या 40% ते समाजासाठी खर्च करतात. त्या सर्वांचं एक योगदान आणि त्यांचं मार्गदर्शन मी घेतलं. माझं मार्गदर्शन माझे कार्यकर्ते घेतात. हे एक वेगळा कार्यक्रम आपण राबवला. परंतु मला एवढंच सांगावंसं वाटतं की अशा प्रकारचे कार्यक्रम दरवर्षी विशाल परब आणि संपूर्ण कार्यकर्ते भारतीय जनता पक्ष आम्ही राबवणार आहोत. 6 अँब्युलन्स आपण प्रदान केल्या, एक वेंगुर्ल्यासाठी पण आहे. त्यापैकी सरांचं असं म्हणणं होतं एक शववाहिनी आपल्या वेंगुर्ल्यामध्ये नाही आहे, बरोबर. ती चांगल्या प्रकारची शववाहिनी आम्ही ऑर्डर दिलेली आहे. आचारसंहिता झाल्यानंतर आम्ही प्रदान केलं. या ठिकाणी मला एकच आनंद वाटतो. मी वेंगुर्ल्यामध्ये अनेक कार्यक्रम करतो, पण आज तगायत कोणतीही तक्रार वेंगुर्ल्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये नाही आहे. अशा प्रकारचे कार्यकर्ते भेटणं सुद्धा नशीब लागतं. आमच्यासारखा एक नेता घडण्यासाठी या सर्व मंडळींनी खूप काही केलं. मी धन्य झालो. सर्व मंडळींना थँक्यू बोलतो. नगरपालिकेचे सगळे सेवक आहेत, हे सर्व माझे भाऊ आहेत, बंधू आहेत, माय माऊली आहेत. यांच्यासाठी शिवसाहेबांना म्हणतो की यांच्यासाठी काही कोणती गोष्ट असू दे, तुम्ही मला केव्हाही हाक मारा. नगरपालिका आणि वेंगुर्ला सुसज्ज राहिलं पाहिजे. आज या ठिकाणी नगराध्यक्ष साहेबांनी त्यावेळी प्रयत्न केले, परंतु पूर्ण टीमने प्रयत्न झाले. त्याच्यानंतर नगरपालिकेचं नाव संपूर्ण देशामध्ये गेलं. यामुळे नगरपालिकेसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवणं गरजेचं आहे. आज दिवसभरामध्ये अनेक अजून कार्यक्रम आहेत, त्यामुळे हा कार्यक्रम थोडासा उशीर झाला. पण एवढंच सांगतो की आपल्या सर्व माऊलींचा, या सर्व महिलांचा आम्हाला आशीर्वाद, आलेल्या सर्व आमच्या मित्रमंडळींचा आशीर्वाद आणि या वरिष्ठांचा आशीर्वाद लाभणं खूप गरजेचं आहे की नाही. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आहे की नाही. आपला सर्वांचा आशीर्वाद असणं. मी सेवक आहे आणि सेवकच राहणार. मी विशाल परब साहेब हे कोणी नाही. मी तुमचा भाऊ आहे, तुम्ही माझ्या वडिलांप्रमाणे आहात. त्यामुळे मला एवढंच सांगावं वाटतं, या नगरपालिकेला आणि संपूर्ण विधानसभेच्या मतदारसंघात कोणतीही गोष्ट असू दे, विशाल परब तुमच्यासाठी आयुष्यभर आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.